हे मोदक बनवायला अगदी सोपे आहेत। या मोदकला बनवायला कुठलाही मोल्ड किंवा सारण बनवण्याची अजिबात गरज नाही। अगदी झटपट आणि कमी साहित्यात तयार होतात। तर हे इन्स्टंट खव्याचे मोदक आज आपण कसे बनवायचे ते बघणार आहोत। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण इन्स्टंट खवा कसा बनवायचा आणि त्यापासून मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर मग हे मोदक कसे बनवायचे ते बघूया। सगळ्यात अगोदर या कढईमध्ये अर्धी वाटी मी दूध घालून घेतलं, तर इथे मी सगळे मेजरमेंट वाटीने घेतलेले आहे। त्याचबरोबर 1 वाटी दूध पावडर घालून घेतला। आता हे दूध आणि दूध पावडर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे। हा दूध पावडर आणि दूध पूर्णपणे एकत्र करून झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम ऑन करून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता हा दूध पावडर आणि दूध पूर्णपणे एकत्र झालेले आहे। आता या स्टेजला आपण गॅस ऑन करून घ्यायचा। गॅस ऑन करून घेतल्यानंतरही या मिश्रणाला सारखं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून यात परत गुठळ्या होणार नाही आणि खाली करपणारही नाही। आता यात मी 1 टीस्पून तूप घालून घेतलेला आहे। हे तूपही यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साधारणतः या मिश्रणाला 4 ते 5 मिनिटं सारखं हलवत राहायचं आहे। तर इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रण थिक व्हायला लागलेलं आहे। आता यात मी 1 टेबलस्पून केशर घालून ठेवलेलं दूध घालून घेतलं। केशर दूधने या मोदकाला आणि या मिश्रणाला कलरही छान येतो। अगदी जसा दुधाचा खवा असतो त्याचप्रमाणे हा इन्स्टंट खवा दिसतो। आता यातच मी अर्धी वाटी साखर घालून घेतली, तर इथे मी पिठी साखर घालून घेतली। आता ही पिठी साखरही या मिश्रणात एकत्र करून घ्यायची आहे। पिठी साखर घातल्यानंतर परत हे मिश्रण पातळसर होते। आता या मिश्रणाला परत 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे किंवा एकत्र करून घ्यायचं आहे। तर इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रण पातळसर झालेलं आहे। परत 1 ते 2 मिनिटं फिरवून घेतल्याच्या नंतर हे मिश्रण दाटसर व्हायला सुरुवात होते आणि हे मिश्रण पूर्णपणे दाटसर झाल्याच्या नंतर गॅस बंद करून घ्यायचा। आता हे मिश्रण पूर्णपणे दाटसर झालेलं आहे। आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हा जो आपला इन्स्टंट खवा तयार झाला, या इन्स्टंट खव्याला गार करून घ्यायचा आहे। आता हा खवा या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि गार करून घ्यायचा। साधारणतः 3 ते 4 मिनिटं लागतात। तर आता 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हा खवा पूर्णपणे गार झालेला आहे। आता याचे मोदक वळून घ्यायचे। इथे मी तुम्हाला एक मोदक बनवून दाखवते। अतिशय सोपा आणि साध्या पद्धतीने हा मोदक तयार होतो। इथे मी मोदक बनवण्यासाठी टूथपिकचा वापर केलेला आहे। तर आता हा मोदक हाताने वळून झाला। आता याला टूथपिकच्या सहाय्याने कळ्या बनवून घ्यायच्या। जसं आपण मोल्डने मोदक बनवतो तसाच हा मोदक तयार होतो। या टूथपिकच्या सहाय्याने अतिशय छान अशा या मोदकाला कळ्या तयार होतात। मोदक तयार झाला आहे। आता दोन्ही हाताच्या सहाय्याने मोदकच्या खालच्या बाजूला व्यवस्थित गोल बनवून घ्यायचं। तर आता इथे तुम्ही बघू शकता हा छान असा एक मोदक तयार झालेला आहे। अशाच प्रकारे सगळे मोदक वळून घ्यायचे। एक मोदक तयार झाला। आता इथे मी दुसराही मोदक वळून दाखवते। तर हा दुसराही मोदक तयार झाला। आता याला टूथपिकच्या सहाय्याने छान अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहे। दिसायला अगदी सुंदर आणि जसे मोल्डनी मावा मोदक बनवतात तसेच हे मोदक दिसतात। छान अशा याला पाकळ्याही तयार होतात। तर आता हा दुसराही मोदक तयार झालेला आहे। अशाच प्रकारे सगळे मोदक तयार करून घ्यायचे आहे। गणपती बाप्पाला आवडेल असे हे छान मोदक तयार होतात। आता इथे सगळे मोदक तयार झालेले आहे। या मोदकाला तुम्ही सिल्वर वर्कनी गार्निश करू शकता किंवा केशर स्टिक लावून सुद्धा गार्निश करू शकता। मी इथे केशर स्टिक किंवा सिल्वर वर्क कुठलंही गार्निशिंग केलेलं नाही।
अतिशय साधे आणि हे सोपे मोदक तयार करून घेतले। तर आजची माझी ही मोदकची रेसिपी आवडल्यास चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच नवीन रेसिपी आल्यास सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल। लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपी।